सकाळचे 9 वाजलेले होते. मी नुकताच आंघोळ करून घरामध्ये चहा पीत बसलेलो होतो. तेवढ्यात मला भेटायला कुणीतरी आलं. म्हणून मी लगेच माझ्या घराच्या बाजूला बनवलेल्या माझ्या ऑफिसमध्ये गेलो आणि त्यांना भेटण्यासाठी माझ्या ऑफिसमध्ये बोलावून घेतलं. माझा घरचा बिझनेस होता, पण त्या बिझनेससोबत राहिलेल्या वेळामध्ये मी पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेशनचं काम पण करायचो. कारण मला पहिल्यापासून त्याची आवड पण होती आणि त्या कामाद्वारे मी बऱ्याचशा लोकांना मदत करू शकत होतो. मी आता केबिनमध्ये जाऊन बसलो आणि त्यांना आतमध्ये येण्याचा इशारा केला. तसे ते तिघेजण आतमध्ये आले. त्यामध्ये एक 45 ते 50 या वयादरम्यानचा एक पुरुष होता, दुसरी त्याची बायको असावी आणि तिसरी म्हणजे एक तरुण मुलगी होती. साधारणतः तिच्याकडे बघून ती कॉलेजची तरुणी असावी असं मला जाणवत होतं. मी त्यांना माझ्या टेबलच्या समोरच्या खुर्च्यांमध्ये बसायचा इशारा केला. त्यानंतर मी त्यांना पाणी दिले. ते पाणी पित असताना मी त्यांचं थोडंसं निरीक्षण केलं. त्या गृहस्थाच्या चेहऱ्यावर चिंता एकदम स्पष्ट दिसत होती. एकंदरीत पेहरावावरून ते चांगल्या घरातले वाटत होते. त्यांच्या बायकोच्या चेहऱ्यावर पण भीती आणि चिंता एकदम स्पष्ट दिसत होती. त्यानंतर सगळ्यात शेवटी माझी नजर त्या मुलीकडे गेली. तिची तब्येत एकदमच किरकोळ होती. ती साधं वरसुद्धा बघायला तयार नव्हती. एकदा दोनदा तिनं माझ्याकडे बघितलं होतं. त्यावेळीच मला काही तो तिचा चेहरा दिसला होता. तिचे डोळे एकदम खोल गेलेले होते आणि सुजल्यासारखे दिसत होते. चेहऱ्याची त्वचा काळी ठिक्कर पडलेली होती. तोंडावर बऱ्याचशा सुरकुत्या पण दिसत होत्या. तिच्या चेहऱ्यावरच्या त्या सुरकुत्या बघून मला जाणवलं होतं की ती कसल्या तरी चिंतेत असावी किंवा तिच्याबरोबर काहीतरी वाईट घडून गेलेलं असावं. बराच वेळ त्या तिघांचं निरीक्षण केल्यानंतर मी पुन्हा मुद्द्याला हात घालत त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली. मी त्या गृहस्थाकडे बघत त्यांना विचारलं, बोला सर, मी तुमची काय मदत करू शकतो? तसं त्यांनी एक मोठा श्वास घेतला आणि एकदा बायकोकडे बघून त्यांनी माझ्याशी बोलायला सुरुवात केली. ते म्हणाले, साहेब, माझं नाव दिनकर चव्हाण. त्यानंतर त्यांनी त्यांच्या बायकोकडे इशारा केला आणि ते म्हणाले, ही माझी मिसेस सौदामिनी. आणि शेवटी त्यांनी त्यांच्या मुलीकडे बोट दाखवत तिची पण ओळख करून दिली. ते म्हणाले, ही माझी मुलगी सानिका. त्यानंतर एक 2 मिनिटाचा श्वास घेऊन त्यांनी पुन्हा बोलायला सुरुवात केली. ते म्हणाले, साहेब, तुम्हाला कसं सांगावं तेच मला कळत नाही. तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवाल किंवा ना ठेवाल हे मला माहिती नाही, पण जे आमच्यासोबत घडले ते खूपच भयानक आहे. त्यानंतर मी त्यांना दिलासा देत म्हणालो, हे बघा दिनकरराव, हे माझं रोजचंच काम आहे. मी रोज अशा विचित्र केसेस ऐकत असतो आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन करत असतो. त्यामुळं मला यामध्ये विचित्र वाटण्यासारखं काहीच नाही. तुम्ही बिनधास्तपणे जे आहे ते मला सांगून टाका, त्याशिवाय मला पुढचं काम करता येणार नाही. त्यानंतर दिनकरराव पुन्हा माझ्याशी बोलायला लागले. ते म्हणाले, साहेब, गेल्या 1 महिना झालं माझ्या घरामध्ये खूपच विचित्र घटना घडायला लागल्या आणि या घटनेची सुरुवात माझ्या मुलीपासून झाली. जवळजवळ 1 महिन्यापूर्वी माझ्या मुलीसोबत काहीतरी विचित्र घडायला लागलं. ती रोज रात्री झोपेत किंचाळत उठायची. आम्ही तिला ज्यावेळी विचारायचो की तिला काय झालं, त्यावेळी ती सांगायची की तिला खूपच भयानक स्वप्न पडतात म्हणून, आणि त्या स्वप्नामध्ये तिला रोजच एक भयंकर पिशाच्च दिसतं. खरं तर आम्हाला पण या गोष्टीवर पहिल्यांदा विश्वासच बसला नाही. आम्ही विचार केला की ते स्वप्नच आहे, ते थोडीच खरं असणार आहे. पण जरी ते स्वप्न असलं तरी ते एकदाच पडायला पाहिजे ना. तिला रोज रात्री भयानक स्वप्न पडायचं आणि त्या स्वप्नामध्ये तिला ते एकच पिशाच्च दिसायचं. हळूहळू या घटना एवढ्या वाढल्या की तिला रात्रीची झोपायला सुद्धा भीती वाटायला लागली आणि तिनं रात्रीचं झोपणं पूर्णच बंद केलं. तिचे डोळे बघा, तिचे डोळे बघून तुमच्या लक्षात येईल की ती किती दिवस झालं झोपलेली नाही. पहिल्यांदा ही गोष्ट रात्री घडायची, म्हणून तिनं रात्रीचं झोपणंच बंद केलं. त्यामुळे तिची झोप पूर्ण होईनाशी झाली आणि आपसुकच त्याचा परिणाम तिच्या तब्येतीवर झाला. ती आजारी पडायला लागली. त्यामुळं आम्ही तिला दवाखान्यामध्ये घेऊन गेलो आणि तिच्या सगळ्या टेस्ट केल्या, पण तिचे सगळे रिपोर्ट एकदम नॉर्मल होते आणि त्या डॉक्टरांनी आम्हाला तिला एका मानसोपचार तज्ज्ञाकडे न्यायला सांगितलं. म्हणून आम्ही तिला एका मानसोपचार तज्ज्ञाकडे पण घेऊन गेलो. त्यांनी पण तिच्या बऱ्याचशा टेस्ट केल्या, पण त्यांचं पण म्हणणं होतं की सानिका एकदम नॉर्मल आहे. कदाचित तिच्या मनामध्ये कशाची तरी भीती बसलेली असावी, त्याच्यामुळं तिला ती वाईट स्वप्न पडत असतील. त्यानंतर त्या मानसोपचार तज्ज्ञांनी तिला झोपेच्या आणि दुसऱ्या बऱ्याचशा गोळ्या दिल्या, पण ती औषधं घेतली तरी पण सानिकामध्ये अजिबात फरक पडत नव्हता. हळूहळू तिची तब्येत खूपच वीक व्हायला लागली.
म्हणून ती रात्रभर जागून दिवसभर झोपायला लागली. तिचं कॉलेज पूर्णपणे बंद झालं, पण आता हल्ली दिवसासुद्धा तिला ती विचित्र स्वप्न पडायला लागली. त्यामुळं ती आता कसलीच झोपत नाही. आणि आता या आठवड्यापासून या गोष्टीचा कहरच झाला. आता तिला स्वप्नातच नाही तर तिला आता दिवसाढवळ्या समोर पण ते पिशाच्च दिसतंय असं ती म्हणते. ती दिवसभर तिच्या खोलीमध्ये बेडवर डोळे सताड उघडे ठेवून पडलेली असते. ना तिचं खाण्यापिण्याकडे लक्ष आहे, ना स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष आहे. आमच्या डोळ्यासमोर आमच्या मुलीचे चाललेले हे हाल आता आम्हाला बघवेनासे झालेत. प्लीज तुम्हीच काहीतरी मदत करा. त्यानंतर दिनकरराव थोडा वेळ शांत बसले. पुन्हा मी बोलायला सुरुवात केली. मी दिनकररावांना म्हणालो, दिनकरराव, तुमचं बोलणं ऐकून मला असं वाटतंय की खरंच सानिकाला काही मानसिक आजार नसावा. पण याची काय गॅरंटी की तुमच्या घरामध्ये खरंच एक वाईट शक्ती आहे? कारण आपल्याला आधी याचा शोध घ्यायला लागेल की तुमच्या घरामध्ये काहीतरी वाईट आहे किंवा काहीतरी विचित्र आहे, आणि ते असेल तरच मी तुमची मदत करू शकतो. तुम्हाला कधी तुमच्या घरामध्ये काही विचित्र बघायला असं मिळालं आहे का? आता मी असा प्रश्न विचारला तसं दिनकररावांनी एकदा त्यांच्या बायकोकडे बघितलं आणि ते पुन्हा मला सांगायला लागले, हो साहेब, मागच्याच आठवड्यामध्ये आम्ही संध्याकाळी सानिकाचं जेवण घेऊन तिच्या खोलीमध्ये गेलो होतो. आणि ज्यावेळी आम्ही अचानक त्या खोलीचा दरवाजा उघडला त्यावेळी खोलीमध्ये सगळीकडे अंधार होता. आम्ही लाईटची सगळी बटणं ऑन केली, पण का कोण जाणे त्या रूममध्ये अजिबात लाईट नव्हती. आमच्या बाकीच्या घरामध्ये सगळ्या लाईट्स होत्या. आम्हाला वाटलं की त्या रूममधली ट्यूबलाईट वगैरे गेलेली असेल, म्हणून आम्ही त्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. पण आम्ही ज्यावेळी आत गेलो त्यावेळी आम्हाला त्या अंधाऱ्या खोलीमध्ये काहीतरी खुसफुस जाणवली, जसे की काहीतरी त्या खोलीमध्ये इकडून तिकडं फिरत होतं. आम्हाला वाटलं की सानिकाच खोलीमध्ये फिरत असावी, म्हणून आम्ही मोबाईलचा टॉर्च लावून तिच्या बेडजवळ गेलो. पण ती मात्र डोळे उघडे ठेवून छताकडे तोंड करून बेडवर झोपलेली होती. त्यावेळी आम्हाला त्या खोलीतल्या एका अंधाऱ्या कोपऱ्यामध्ये काहीतरी एक विचित्र हालचाल जाणवली. तसं सानिकानं पण त्या कोपऱ्याकडे घाबरून बघितलं. तिच्या चेहऱ्यावर एकदम स्पष्ट भीती दिसत होती. त्यावेळी मी सानिकाला विचारायचा पण प्रयत्न केला की सानिका तिथं काय आहे. त्यावेळी तिनं सांगितलं की ते पिशाच्चीच तिथं आहे आणि ते आता दिवसभर तिच्या आजूबाजूलाच वावरत आहे. हे ऐकून आम्हाला खूपच धक्का बसला. आम्ही खूपच घाबरलो, कारण त्या दिवशी आम्हाला त्याचं अस्तित्व एकदम स्पष्ट जाणवलं होतं. एवढं सांगून दिनकरराव पुन्हा शांत बसले. त्यानंतर मी दिनकररावांना आणि सौदामिनी ताईंना म्हणालो, तुम्ही 2 मिनटं बाहेर बसा, मला सानिकाशी काहीतरी बोलायचं आहे. तसं ते दोघेजण उठून माझ्या केबिनच्या बाहेर गेले. सानिका एकटीच माझ्यासमोर अंग चोरून बसलेली होती. तसं मी सानिकाशी बोलायला सुरुवात केली. मी म्हणालो, सानिका, मला तुला काही प्रश्न विचारायचा आहे, त्याची तू उत्तर देशील का? तसं तिनं घाबरतच मला हो म्हणून उत्तर दिलं. त्यानंतर मी सानिकाला पहिला प्रश्न विचारला, सानिका, तुला कधीपासून हे भूत पिशाच्य असल्या गोष्टी दिसायला लागलेत? तसं तिनं थोडासा वेळ घेतला आणि ती म्हणाली, जवळजवळ 1 महिना झाला असेल साहेब. त्यानंतर मी तिला दुसरा प्रश्न विचारला, सानिका, तू या 1 महिन्याच्या आधी कुठल्या तरी अनोळखी ठिकाणी वगैरे गेलीस का, जिथं एकांत असावा, किंवा कुठली तरी अनोळखी गोष्ट किंवा एखादी वस्तू तुझ्या घरी आणलीस का? तसं तिनं थोडासा विचार केला आणि पुन्हा तिनं नकारार्थी मान हलवली. त्यानंतर मी सानिकाला तिसरा प्रश्न विचारला, सानिका, या 1 महिन्याभराच्या काळात तुझी कोणाबरोबर काही भांडणं वगैरे झालीत का? तसं ती एकदम दचकली आणि माझ्या लक्षात आलं की नक्कीच तिचं कुणाबरोबर काहीतरी झालेलं आहे. त्यानंतर मी तोच धागा धरून आता विचारपूस करायला सुरुवात केली. मी विचारलं, सानिका, जे काय ते मला एकदम स्पष्ट सांग, कारण तू जर मला नाही सांगितलं तर आपण या केसचं इन्व्हेस्टिगेशन करू शकत नाही, आणि हे जर असंच चालू राहिलं तर तुझ्याबरोबर खूप काही वाईट घडू शकतं, ज्याचा तू विचार पण करू शकणार नाहीस. तसं सानिका एकदम कावरीबावरी झाली आणि इकडं तिकडं बघायला लागली. माझ्या लक्षात आलं की तिला काहीतरी सांगायचं होतं, पण ते फक्त तिला मला एकट्यालाच सांगायचं होतं. त्यावर मी सानिकाला म्हणालो, सानिका, हे बघ, मी तुला वचन देतो की तू जे काही सांगशील ते फक्त आपल्या दोघांमध्ये असेल. मी तुझ्या आईबाबांना सुद्धा यातलं काहीच सांगणार नाही. त्यानंतर सानिकाला हुंदका अनावर झाला आणि ती हुंदके देऊन रडायला लागली. मी तिला 1-2 मिनटं रडू दिलं. त्यानंतर मी तिच्यासमोर पाण्याचा ग्लास सरकवला. पाण्याचे 2 घोट पिल्यानंतर सानिका थोडीशी सावरली आणि तिनं मला सांगायला सुरुवात केली, साहेब, 1 महिन्याभरापूर्वीची घटना असेल. मी त्यावेळी कॉलेजला जात होते.
कॉलेजमध्ये माझ्यासोबत माझी जिवलग मैत्रीण स्वाती, आम्ही दोघंच असायचो. कुठेही खाताना पिताना बाहेर फिरताना आम्ही दोघी एकमेकींची साथ कधीच सोडत नव्हतो. ती माझी एकदम जीवाभावाची मैत्रीण होती. पण एका कारणानं आमच्या मैत्रीमध्ये फूट पडली. असं म्हणून सानिका पुन्हा शांत बसली. त्यानंतर मी तिला पुन्हा बोलतं करण्यासाठी म्हणालो, सानिका, सगळे एकदम स्टेप बाय स्टेप सांग, कोणतीही गोष्ट लपवू नकोस. त्यानंतर तिनं पुन्हा सांगायला सुरुवात केली, साहेब, आमच्या क्लासमध्ये आनंद नावाचा एक मुलगा आहे आणि बऱ्याच दिवसापासून तो मला आवडत होता. म्हणून मी एक दिवस आनंदला माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि त्याला प्रपोज केलं. मला अपेक्षा होती की आनंद माझ्या प्रेमाला होकार देईल, पण आनंदने मात्र माझं प्रेम झिडकारून लावलं. मी त्याला कारण विचारलं त्यावेळी त्यानं मला सांगितलं की तो स्वातीवर प्रेम करतोय म्हणून. स्वाती म्हणजे माझी जिवलग मैत्रीण. आणि त्या दिवशी माझा प्रेमभंग झाला. मी माझ्या मनातली ही गोष्ट कुणालासुद्धा सांगितलेली नव्हती, अगदी स्वातीलासुद्धा सांगितलेली नव्हती. आणि त्या दिवसापासून मी थोडीशी नाराज राहायला लागली, निराश राहायला लागली. आणि त्या अवस्थेमध्ये स्वातीनं माझी बरीचशी विचारपूस केली. ती तशी स्वभावानं खूपच चांगली आहे. ती मला काय झाले हे विचारायचा प्रयत्न करत होती, मला दिलासा द्यायचा प्रयत्न करत होती. पण माझ्या दुःखाचं कारण पण इनडायरेक्टली तीच होती. त्यामुळं मी तिला यातलं काहीच सांगितलं नाही. पण आतल्यात माझ्या मनात स्वातीबद्दल राग तयार व्हायला लागला. मी उगीचच तिच्यावर रागावायला लागली आणि माझ्या वागण्यात ते स्पष्ट जाणवायला लागलं. तसं तिच्यासाठी पण माझं हे वागणं एकदम अनपेक्षितच होतं. कारण तिला पण वाटत होतं की आमच्या दोघींमध्ये कोणतीच भांडणं झालेली नाही, तरी पण मी तिच्याशी असं का वागते. तिने एकदा दोनदा या सगळ्या गोष्टी क्लिअर करायचा प्रयत्न केला, पण मी तिला काही कारण न सांगता तिच्याशी खूपच मोठ्याने भांडले. त्यानंतर आमच्या दोघींमधलं बोलणं थोडंसं कमी व्हायला लागलं. पण माझ्या मनातला स्वातीबद्दलचा राग आता द्वेषामध्ये बदलला होता आणि मी आता तिला माझी चांगली मैत्रीण नाही तर माझा सगळ्यात मोठा शत्रू समजायला लागले होते. आणि हा द्वेष एवढ्या टोकाला गेला की मी तिचा तिरस्कार करायला लागले. आणि मी त्यावेळी मनात ठरवलं की काही करून स्वातीला बर्बाद करायचं आणि त्यासाठी काय करता येईल याचा मी विचार करायला लागले. आणि माझ्या मनात एक भयानक कल्पना आली. त्यावेळी मी कॉलेजमध्ये माझ्यासोबत अजून 2-3 मैत्रिणींच्या काहीतरी वस्तू चोरीला गेल्याचा बनाव केला आणि त्या सगळ्या वस्तू मी स्वातीच्या बॅगमध्ये स्वतःच लपवून ठेवले होते. आणि त्याच दिवशी कॉलेजमध्ये सगळ्यांची तपासणी चालू झाली आणि आपसुकच त्या सगळ्या वस्तू मी स्वातीच्या बॅगमध्ये ठेवलेल्या असल्यामुळे त्या वस्तू तिच्याच बॅगमध्ये सापडल्या आणि सगळ्यांचा हाच समज झाला की स्वाती चोर आहे. सगळ्यांची तिच्याकडे बघण्याची नजर एका क्षणामध्ये बदलली. शाळेतले शिक्षक पण तिला खूप ओरडायला लागले आणि शाळेच्या नियमाप्रमाणे चोरी हा एक खूपच मोठा गुन्हा होता. त्याच्यामुळे शिक्षकांनी ही गोष्ट मुख्याध्यापकांना सांगितली आणि मुख्याध्यापकांनी कोणताही मागचा पुढचा विचार न करता स्वातीला कॉलेजमधून सस्पेंड करून टाकलं. आणि त्या दिवशीनंतर स्वाती पुन्हा कॉलेजला कधी आलीच नाही. स्वातीसोबत असा बदला घेतल्यानंतर माझं मन थोडंसं शांत झालं. पण पुन्हा हळूहळू मला असं वाटायला लागलं की आपण स्वातीसोबत जे केले ते एकदम चुकीचं आहे, कारण त्यात स्वातीची काहीच चूक नव्हती. आणि त्या गोष्टीबरोबरच आनंदचं स्वातीवर प्रेम करणं यामध्ये सुद्धा स्वातीची कोणतीच चूक नव्हती. प्रेम करणं हा ज्याच्या त्याच्या मनाचा एक स्वतंत्र अधिकार आहे. आपण कुणावर जबरदस्ती तरी नाही ना करू शकत. आणि या गोष्टीची जशी जशी मला हळूहळू जाणीव होत जाईल तसं तसं मला माझी चूक लक्षात आली आणि मला त्या चुकीचा पश्चाताप पण व्हायला लागला. पण मी कोणत्या तोंडाने स्वातीकडे जाणार होते. पण माझी केलेली चूक मला स्वस्थ बसू देत नव्हती. पण आत्ता जर मी सगळ्या गोष्टी सगळ्यांना खऱ्या सांगितल्या तर मी गुन्हेगार ठरणार होते. त्यामुळे मी स्वतःची चूक तर कबूल करणार नव्हते. पण मी एक गोष्ट मात्र करू शकत होते की मी स्वातीला जाऊन भेटू शकणार होते. आणि त्या दिवशी कॉलेज सुटल्यानंतर मी संध्याकाळी घरी न जाता थेट स्वातीच्या घरी गेले. स्वातीच्या घरची परिस्थिती एकदमच गरीब. तिला वडील नव्हते. तिची आई लोकांची धुणी भांडी करून स्वातीला जगवत होती. जसं तिच्या छोट्याशा घरी गेले तसं मला रडूच फुटलं, कारण स्वाती एकदम मलूल चेहरा करून घरामध्ये बसलेली होती. तिला बघितल्या बघितल्या मी तिच्या गळ्यात पडून रडायला लागले. आणि माझी अपेक्षा होती की स्वाती मला बरंचसं काही बाई बोलेल, पण माझी अपेक्षा एकदम चुकीची ठरली. स्वाती मला काहीच बोलली नाही आणि एका मिनिटामध्येच तिनं मला माफ पण करून टाकलं. त्यानंतर तिची आई पण घरी आली, पण तिच्या आईच्या चेहऱ्यावर मात्र एक प्रकारचा राग मला एकदम स्पष्ट दिसत होता, कारण माझ्या एका घाणेरड्या खेळीमुळं तिच्या मुलीचं आयुष्य बर्बाद झालेलं होतं.
तरी पण त्या दोघी माझ्याशी एकदम नॉर्मल वागत होत्या आणि मला त्यांच्या या वागण्याचंच थोडंसं आश्चर्य वाटलं. त्यानंतर मी अधूनमधून स्वातीच्या घरी जायचे, ती पण अधूनमधून माझ्या घरी यायची. आणि 1 महिन्यापूर्वीच माझा बड्डे पण झाला. त्या बड्डेला तर ती दिवसभर माझ्यासोबत होती. एवढंच काय ते आमच्या दोघींमध्ये झालेलं होतं. याच्या व्यतिरिक्त माझं कुणाहीसोबत कसल्याही प्रकारचं भांडण झालेलं नाही. आता असं सांगून सानिका गप्प बसली. माझ्या आता थोडंसं प्रकरण लक्षात यायला लागलेलं होतं. सानिकासोबत जे काही घडत होतं त्याचं कनेक्शन स्वातीसोबत होतं. पण याची खात्री करण्यासाठी मला आता सानिकाच्या घरी जावं लागणार होतं. त्यानंतर मी सानिकाच्या आईबाबांना माझ्या केबिनमध्ये बोलावून घेतलं आणि मी त्यांना सांगायला लागलो, हे बघा दिनकरराव, सानिकाचं आणि तिच्या स्वाती नावाच्या मैत्रिणीचं मागच्या महिन्यामध्ये थोडंसं भांडण झालेलं होतं. ही गोष्ट दिनकररावांना माहीत नसल्यामुळं त्यांनी आश्चर्यकारक नजरेने एकदा सानिकाकडे बघितलं. पण पुन्हा मी त्यांना म्हणालो, दिनकरराव, या गोष्टी थोड्याशा क्रिटिकल आहेत, त्यामुळं तुम्ही लगेच काही रिॲक्ट होऊ नका आणि ह्याला माझ्या पद्धतीनं मला हँडल करू द्या. आता आपल्याला एक काम करायचं आहे, आपल्याला तुमच्या घरी जाऊन थोडंसं इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल. तसं ते म्हणाले, हो ठीक आहे साहेब, तुम्हाला ज्यावेळी पाहिजे त्यावेळी तुम्ही घरी या. त्यानंतर मी घड्याळाकडे बघत दिनकररावांना म्हणालो, तुम्ही आता घरी जा, मी 1-2 तासातच तुमच्या घरी येतो. त्यानंतर जेवण वगैरे करून 1-2 तासांनी मी दिनकररावांच्या घरी जायला निघालो. दिनकररावाचं घर माझ्या घरापासून एक अर्ध्याच तासाच्या अंतरावर होतं. जसा मी त्यांच्या घरी पोचलो तसे दिनकरराव माझ्या स्वागतासाठी बाहेर येऊन उभे राहिले. मी माझ्यासोबत माझं सगळं इन्व्हेस्टिगेशनचं किट आणलेलं होतं. त्या सामानाची बॅग सावरत मी आता माझ्या गाडीवरून खाली उतरलो आणि जसं मी दिनकररावाच्या घराच्या चौकटीतून त्या घरामध्ये प्रवेश केला तसं माझं सर्वांग शहारलं आणि मला एक जाणीव झाली की काहीतरी विचित्र या घरामध्ये आहे. ज्यावेळी मी एखाद्या वाईट शक्तीचं अस्तित्व असणाऱ्या घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळी मला ही अनुभूती नेहमीच व्हायची आणि तीच अनुभूती मला आज पण झालेली होती. त्यानंतर मी घराच्या हॉलमध्ये जाऊन बसलो. मी आता माझी बॅग हॉलमधल्या टेबलवर ठेवली आणि त्यातलं एक सामान बाहेर काढलं. सगळ्यात आधी मी माझा EMF डिटेक्टर बाहेर काढला. एका हातामध्ये त्याची स्क्रीन पकडून दुसऱ्या हाताने मी ते डिव्हाइस त्या घराच्या हॉलमध्ये घेऊन सगळीकडे फिरायला लागलो. पण त्या हॉलमध्ये मला काहीच विशेष असं जाणवलं नाही. आता हॉल पाठोपाठ मी त्या घरातल्या सगळ्या रूममध्ये एक करून जात होतो, जसं की किचन, बाथरूम, टॉयलेट. पण त्या सगळ्या रूममध्ये मला एकदम नॉर्मल सिग्नल मिळत होते. आता सगळ्या खोल्या तपासून झाल्यानंतर मी सगळ्यात शेवटी सानिकाच्या बेडरूमजवळ गेलो आणि मी जसं सानिकाच्या बेडरूमचा दरवाजा उघडून तिच्या बेडरूममध्ये पाऊल टाकलं तसं मला EMF डिटेक्टरच्या स्क्रीनवर अचानकच फ्रिक्वेन्सीज दिसायला लागल्या आणि त्याचा बीपचा आवाज खूपच मोठ्याने यायला लागला. याचा अर्थ हाच होता की या घरामध्ये जे काही वाईट होतं ते सानिकाच्या बेडरूममध्येच होतं. माझ्या पाठोपाठ दिनकरराव, सौदामिनीबाई आणि सानिका पण होती आणि त्या बेडरूममध्ये फिरताना काही ठिकाणी EMF डिटेक्टरवरच्या फ्रिक्वेन्सीज अचानकच वाढायच्या आणि अचानकच कमी व्हायच्या. पहिल्यांदा मी सानिकाच्या बेडजवळ गेलो. तिथं पण भरपूर प्रमाणात फ्रिक्वेन्सीज होत्या. पहिल्यांदा आम्ही तिच्या बेडवरच्या गादी आणि उषा यांची कवरं वगैरे काढून तपासणी केली, पण आम्हाला काहीच विशेष सापडलं नाही. पण माझ्या लक्षात आलं की त्या बेडच्या खालच्या बाजूला छोटे मोठे ड्रॉवर्स आहेत आणि त्यातले बरेचसे ड्रॉवर्स मी पूर्णपणे बाहेर काढून बघितले. त्यावेळी त्यातल्या एका छोट्या ड्रॉवरमध्ये मला एक विचित्र गोष्ट सापडली. ते काहीतरी काळ्या कापडामध्ये लाल दोऱ्याने बांधलेलं होतं. मी परमेश्वराचं नाव घेत ती वस्तू हातामध्ये घेतली आणि ती दिनकररावांना दाखवली. ती भयानक वस्तू बघून दिनकररावांचं कुटुंबसुद्धा हादरलं. त्यानंतर मी अजून इन्व्हेस्टिगेशन करायला सुरुवात केली. त्यावेळी मला सानिकाच्या बेडरूममधल्या तिच्या कॉम्प्युटरजवळ पण बऱ्याच प्रमाणात फ्रिक्वेन्सीज जाणवत होत्या. मी आता ज्यावेळी तिच्या कॉम्प्युटरच्या टेबलची तपासणी केली त्यावेळी पण मला तिथं असंच काळ्या कापडामध्ये काहीतरी बांधलेलं सापडलं आणि पुन्हा आम्ही हॉलमध्ये येऊन बसलो आणि त्या वस्तू मी हॉलमधल्या टेबलावर मांडल्या. तसे दिनकरराव मला विचारायला लागले, साहेब हे सगळं काय आहे? तसं मी त्यांना सांगितलं, सगळं सांगतो. त्यानंतर मी त्या दोन्ही वस्तूंवरचं ते कापडी आवरण ते लाल दोरे सोडून बाजूला केलं. तसं त्यामध्ये आम्हाला एक भयानक वस्तू दिसली. त्या कापडामध्ये एक काळी बाहुली होती जिला एकदम विचित्र प्रकारचे लाल भडक डोळे होते आणि त्या बाहुलीच्या खाली एक कागद होता. तो कागद मी माझ्या हातामध्ये घेतला
आणि परमेश्वराचं नाव घेत तो कागद उघडला. त्यावेळी त्या कागदामध्ये मला काहीतरी विचित्र मंत्र दिसले आणि त्यावर एका भयानक राक्षसाचं चित्र पण होतं आणि त्याच कागदामध्ये सानिकाचा एक चुरगळलेला फोटो पण होता. आता जसा तो सानिकाचा फोटो त्या विचित्र वस्तूंसोबत सानिकाच्या कुटुंबाने बघितला तसे ते पूर्णपणे हादरले. सानिका तर जाग्यावर लटलट कापायला लागली, कारण त्या चित्रामध्ये जे भयानक पिशाच्य होतं तेच पिशाच्य तिला रात्री स्वप्नामध्ये दिसत होतं. मी आता त्या दुसऱ्या वस्तूवरचं ते कापडाचं आवरण बाजूला काढलं. त्यामध्ये पण आम्हाला अशीच एक बाहुली आणि एक कागद मिळाला. मी आता माझ्या बॅगमधून माझा लॅपटॉप काढला आणि त्या कागदाचा एक फोटो काढून मी माझ्या लॅपटॉपवरच्या एका सॉफ्टवेअरमध्ये अपलोड केलं, ज्यामध्ये मला त्या विचित्र भाषेचं भाषांतर करून मिळणार होतं. एक 10 मिनिटामध्ये त्याचं भाषांतर माझ्यासमोर आलं आणि त्यात लिहिलेल्या मजकुराद्वारे माझ्या लक्षात आलं होतं की सानिकावर भयानक जादूटोणा केलेला आहे. आता सगळ्या गोष्टी एकदम क्लिअर होत्या. मला माहितीच होतं की हा जादूटोणा कोणी केलेला असणार, पण आता याची खात्री करावी लागणार होती. मी हे सगळं प्रकरण सानिकाला आणि तिच्या आईवडिलांना समजावून सांगितलं. आता सानिकाला वाचवण्याचा एकच मार्ग होता, हा जादूटोणा मोडून काढला पाहिजे होता. त्यासाठी आता मी त्या सापडलेल्या वस्तू तर नष्ट करणारच होतो, पण जादूटोणा करणाऱ्या व्यक्तीने ज्या व्यक्तीवर हा जादूटोणा केलेला असतो त्याची कोणती तरी वस्तू स्वतःजवळ ठेवलेली असते आणि त्या वस्तूद्वारेच तो हा जादूटोणा करत असतो. जरी मी सानिकाजवळ सापडलेल्या सगळ्या वस्तू नष्ट केल्या तरी सानिकाची कोणती तरी एक वस्तू होती जी स्वातीजवळ किंवा तिच्या आईजवळ होती, ती पण आम्हाला परत मिळवायची होती. आता मी सानिकाला विचारलं, सानिका, तुझी कोणती अशी वस्तू आहे का जी स्वातीजवळ किंवा तिच्या आईजवळ असेल? तसं सानिकाने थोडा विचार केला आणि ती म्हणाली, हो साहेब, मागच्या महिन्यात ज्यावेळी माझा बर्थडे झाला त्यावेळी स्वाती दिवसभर माझ्यासोबत आमच्या घरीच होती आणि त्यावेळी माझ्या कपाटातला एक टॉप तिला खूपच आवडला होता आणि तिने त्या दिवशी मला तो माझा टॉप मागितला. त्यावेळी मी तिला म्हणाले सुद्धा, अगं हा वापरलेला टॉप आहे, पाहिजे तर मी तुला नवीन टॉप घेऊन देते. त्यावेळी ती म्हणाली, नको, मला हाच टॉप दे. त्यावेळी मी तिला तो टॉप देऊन टाकला. आता सगळं प्रकरण माझ्या लक्षात आलेलं होतं. मी सानिकाला आणि तिच्या कुटुंबियांना सांगितलं की सानिकाचा जो टॉप स्वातीजवळ आहे त्या टॉपद्वारेच तिनं सानिकावर जादूटोणा केलेला आहे. आपल्याला आता या सगळ्या गोष्टी तर नष्ट करायच्याच आहेत, पण त्याबरोबर आपल्याला तो सानिकाचा टॉप पण परत आणायचा आहे, कारण जेणेकरून पुन्हा त्याचा गैरवापर होणार नाही. आता आमच्याकडे एकच मार्ग होता, तो म्हणजे स्वातीच्या घरी जाणे. आम्ही लगेचच वेळ न घालवता सानिकाच्या घरातून बाहेर पडलो आणि जवळजवळ 15 मिनिटांमध्ये आम्ही स्वातीच्या घरी पोचलो. आमच्या सगळ्यांना अचानक घरी आलेलं बघून स्वातीला आणि तिच्या आईला एक धक्काच बसला. त्यांना भीती वाटत होती की कदाचित त्यांनी जे काही केले ते आम्हाला कळलं तर नसेल ना. मी वेळ न घालवता लगेचच स्वातीला आणि तिच्या आईला विचारपूस करायला सुरुवात केली. मी त्यांना म्हणालो, हे बघा स्वातीची आई, तुम्ही सानिकासोबत जे काही केले ते अजिबात चांगलं नाही. हे सगळं आत्ताच्या आता थांबवा. तसं स्वातीची आई अचानक गडबडली आणि ती म्हणाली, मी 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 कुठं काय केलं? तसं मी माझ्यासोबत आणलेल्या त्या दोन्ही बाहुल्या तिच्या समोर धरल्या. तसं तिनं मान खाली घातली. त्यानंतर मी स्वातीला आणि तिच्या आईला सांगायला लागलो, हे बघा, काही किरकोळ गोष्टींमुळं सानिकामध्ये आणि स्वातीमध्ये वाद झाले. मला मान्य आहे की सानिकाचं पण चुकलं, तिनं स्वातीसोबत असं नको वागायला पाहिजे होतं आणि त्याचा तिला पश्चाताप पण झालेला आहे. आणि मी आता तुम्हाला खात्री देतो की सानिका आता कॉलेजमध्ये जाऊन सगळं खरं खरं सांगेल आणि स्वातीला पुन्हा कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवून देईल. पण तुम्ही हे जे काही चालवले ते आत्ताच्या आता थांबवा. तसं सानिकाची आई काही न बोलता घराच्या बाहेर निघून गेली. आम्ही सगळेजण तिच्या मागोमाग गेलो. ती आता तिच्या घराच्या मागच्या बाजूला गेली, जिथं एक छोटंसं पडकं शेडवजा घर होतं. तिनं त्या घराचा दरवाजा उघडला आणि तिच्या पाठोपाठ आम्ही सगळेजण त्या घरामध्ये गेलो आणि आतलं दृश्य बघून आमच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या घराच्या मधोमध तो जादूटोणा केलेला होता. तिथं सगळ्या अघोरी वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या. मध्ये काहीतरी जाळलेलं होतं. आजूबाजूला वेगवेगळ्या प्रकारची विचित्र चित्र काढलेली होती आणि त्याच्या मधोमध असणाऱ्या एका मोठ्या चित्रामध्ये सानिकाचा तो टॉप ठेवलेला होता. आजूबाजूला मेणबत्त्या जळत होत्या. मी पटकन तिथं गेलो आणि परमेश्वराचं नाव घेत सानिकाचा तो टॉप माझ्या हातामध्ये घेतला आणि तिथल्या सगळ्या वस्तू मी एक एक करून गोळा करून माझ्याजवळच्या एका कापडामध्ये बांधायला लागलो.
त्यामध्ये मी माझ्यासोबत आणलेल्या त्या दोन्ही बाहुल्या पण बांधल्या आणि ते सगळं गाठोडं बांधून आम्ही स्वातीच्या घरातून बाहेर पडलो. त्यानंतर मी सानिकाच्या घरी गेलो आणि त्यांच्या कुटुंबियांना सांगितलं की आता तुम्ही काही काळजी करू नका, मी या सगळ्या गोष्टींची विल्हेवाट लावतो आणि 1 महिन्यानंतर तुम्ही मला भेटायला या, असं सांगून मी त्या सगळ्यांचा निरोप घेतला. आणि जाताना मी एका निर्जन ठिकाणी गेलो आणि तिथं आग पेटवून त्यामध्ये ते गाठोडं जाळून टाकलं. त्याबरोबर तडतड आवाज करत ते गाठोडं जळायला लागले, जसं की त्या गाठोड्यासोबत एखादी वाईट शक्ती पण त्या आगीमध्ये जळत असावी. ते सगळं पूर्णपणे नष्ट झाल्यानंतर मी पुन्हा माझ्या घरी गेलो. मला खात्री होती की आता सगळं नॉर्मल झालेलं असेल. आणि जवळजवळ 1 महिन्यानंतर सानिका तिच्या कुटुंबियासोबत मला भेटायला पण आली. त्यावेळी सानिकामध्ये खूपच बदल झालेला होता. तिचा चेहरा आता बराचसा उजळलेला होता. तब्येत पण चांगली सुधारली होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज दिसत होतं. सानिकाचे आईबाबा पण चांगलेच खुश दिसत होते. जसं ते मला भेटायला आले तसं त्यांच्या आईबाबांनी माझे आभार मानले आणि ते मला म्हणाले की साहेब, तुमच्यामुळं आमची मुलगी आम्हाला परत मिळाली. आता ती पूर्णपणे नॉर्मल झाली. ती आता रोज कॉलेजला जाते, अभ्यास करते, एकदम पहिल्यासारखं ती वागते. हे ऐकून मला पण खूप बरं वाटलं. बराच वेळ गप्पा मारल्यानंतर ते पुन्हा त्यांच्या घरी निघून गेले आणि माझ्या मनाला पण एका कुटुंबाला मदत केल्याचं एक समाधान भेटलेलं होतं.